वसीम मुसल्लीमुल्ला आहे. मी सोलापूरहून आहे. मला 1 वर्षापासून ह्याचा फिस्टुलाचा त्रास होता. सोलापुरातल्या नामांकित हॉस्पिटल अश्विनी ह्या ठिकाणी माझ्यावरती पेरिनेल ॲब्सेसचं सर्जरी झाली, परंतु ती सर्जरी सक्सेस न झाली. त्यानंतर मी सोलापुरातल्या विविध हॉस्पिटलमध्ये फिरल्यानंतर डॉक्टर सचिन जमा सरांनी, सोलापूरच्या प्रसिद्ध तज्ज्ञांनी श्री डॉक्टर अश्विन पोरवाल यांचं नाव मला सजेस्ट केलं आणि तसं रेफर लेटर दिलं. आणि अश्विन पोरवाल साहेबाकडे, डॉक्टर साहेबाकडे आल्यानंतर त्यांनी जी मला ट्रीटमेंट आणि जी सर्जरीबद्दल माहिती दिली आणि त्यासाठी काय करावं लागेल हे त्यांची जी कल्पना होती आणि त्या कल्पनेतून त्यांची जरा बॅकग्राऊंड आम्ही माहिती घेतल्यानंतर होणारा त्रास किती कमी आहे आणि त्याचं सक्सेस पर्सेंट किती आहे हे मला त्यांनी समजावून सांगितल्यामुळं मी या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. आणि 10 जूनला माझी इथं सर्जरी फिस्टुलाची झाली आणि आज 21 सप्टेंबरला टोटली माझा जो काही आजारचा प्रकार होता तो नील होऊन आज मला एक चांगला अनुभव या दवाखान्यातून हिलिंग हँड्समधून मिळाला. आणि हिलिंग हँडच्या स्टाफनं नेहमी सहकार्य केलं आणि डॉक्टर फरहान सरांनी नेहमी ड्रेसिंग करताना व्यवस्थित गाईडलाईन्स केल्यामुळे त्या पद्धतीने मी माझ्या जागेची त्या पिस्टुलाचं केअर करता आलं. आणि त्यामुळे आज मला खरंच हिलिंग हँडच्या सहकार्याने आज मला पुनश्च एकदा त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सर्व स्टाफचा हार्दिक अभिनंदन करायचं आहे. लोकांना विनंती करू इच्छितो की न संकोच बाळगता आपण आपले हे मूळव्याध हिलिंग हँड्समध्ये पाईल्स असतील, जे काही पिस्टुला वगैरे प्रकार असतील, ह्या बाबतीत निसंकोच बाळगता श्री अश्विन सरांकडे येऊन तपासणी केल्यास माझ्यासारखं जसा आज अनुभव मला आला, सक्सेस मिळालं, तसं सर्वांना सक्सेस मिळून मी एवढीच कृतज्ञता व्यक्त करतो.